जैवविविधता आणि त्याचे संवर्धन यामध्ये कृषी संस्कृतीच्या उगमापासून मानवी अस्तित्व माणसाळलेल्या वन्य प्राणी व वनस्पती यांच्या दैनंदिन वापरावर अवलंबून आहे. नैसर्गिक परिसंस्था म्हणजे नदीकाठ, खाड्या, प्रवाळ, दिव्ये, पर्वतीय जंगले, त्यात राहणारे वन्य प्राणी, जीव हे मानवनिर्मित प्रदूषणामुळे, शोषणामुळे किंवा अतिविकासामुळे अत्यंतिक तणाव अनुभवत आहेत. जर का याची व्याख्या करायची झाली जैवविविधतेची, तर जैविक विविधता किंवा जैवविविधता म्हणजे साध्या सूक्ष्मजीवी एकपेशीपासून उत्क्रांती होत गेलेल्या गुंतागुंतीच्या बहुपेशीय सजीवांचे पृथ्वीवर आढळणारे विस्तीर्ण जग म्हणजे जैवविविधता होय. या जैवविविधतेचे प्रामुख्याने 3 स्तरामध्ये वर्गीकरण केले जाते. जनुकीय विविधता म्हणजे सजीवात असणारी विविधता ही मूलभूत अनुवांशिक जनुकाच्या द्वारे व्यक्त होते. दुसरा प्रकार आहे प्रजातीय विविधता. प्रजाती म्हणजे पृथ्वीतलावरील लक्षावधी प्राणी व वनस्पतींचे वर्गीकरण करण्यासाठी वापरले जाणारे आणि आनुवंशिकतेने एकमेकापासून विलग झालेले सजीव घटक. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे परिसंस्था विविधता. परिसंस्था प्रणालीमध्ये त्या जागेतील जैविक व अजैविक घटकांच्या सहसंबंधाचा व देवाणघेवाणीचा समावेश असतो. भारतातील जैव भौगोलिक वर्गीकरण जर का बघायचं झाले तर भारत हा जगातील भूभौतिक, भौगोलिक व कृषी वातावरणीय दृष्ट्या विविधता असणारा देश आहे. भारताच्या जैव भौगोलिकता प्रामुख्याने 7 विभागामध्ये विभागली आहे. थंड हिमालयीन पर्वतीय भाग, मध्य व दक्षिण भागातील ओसाड व निम ओसाड भाग, गंगेचे मैदान, पूर्व व दक्षिण भागातील लांब किनारपट्टी, दख्खनचे पठार, अंदमान निकोबार व लक्षद्वीप बेटे येथील भौगोलिक परिस्थिती, हवामान यामधूनच या भागातील वनस्पती व प्राणीसंपत्ती उत्क्रांतीतून उदयास येते. जैवविविधतेचे जर का मूल्य बघायचं झालं तर जैवविविधता ही नैसर्गिक निवड व उत्क्रांती या अविरत चालणाऱ्या प्रक्रियेपासूनच निर्माण होत असते. या प्रक्रियेमध्ये काहींचा नाश तर बदलत्या पर्यावरणाला अनुरूप सजीवांची निर्मिती होऊन नैसर्गिक समतोल राखला जातो. प्रत्येक वनस्पती किंवा प्राण्याच्या प्रजाती तसेच निरोगी परिसंस्था यांचे मानवासाठी विशिष्ट मूल्य असते. मानवी संस्कृतीसाठी घरगुती व औद्योगिक वापरासाठी उपयुक्त असणारा कच्चा माल जैवविविधता पुरवत असते. सामाजिक मूल्यामध्ये जैवविविधतेचे सर्वात महत्त्वाचे मूल्य हे सामाजिक मूल्य आहे. नैतिक मूल्यामध्ये पारंपरिक, पौरात्य, सांस्कृतिक व धार्मिक रूढीमधून जैवविविधतेच्या नैतिक मूल्यांना फार महत्त्व दिले आहे. सौंदर्य मूल्यामध्ये सर्वसाधारणपणे जैवविविधतेला सौंदर्याच्या दृष्टिकोनातून बघितले जाते. पर्यायी मूल्यामध्ये आपल्या सभोवताली असणाऱ्या प्राणी वनस्पतीची जैवविविधता आपल्याला पूर्ण समजली नसली तरी उपलब्ध माहितीतून आपल्या विविध घरगुती किंवा औद्योगिक गरजा भागवण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध असतात. जागतिक, राष्ट्रीय व स्थानिक स्तरावरील जैवविविधता. पृथ्वीवरील जीवनासाठी सुमारे 1.5 ते 3 दशलक्ष वर्षापासून जैवविविधता अत्यावश्यक आधार बनली आहे. अजूनही अगणित जाती, सूक्ष्मजीव, निम्नजीव यांचे वर्गीकरण करणे शक्य झालेले नाही. भारतातील व जगातील वनस्पतीची संख्या बघायची झाली तर सपुष्प वनस्पती भारतामध्ये एकूण 17,000 आहेत, तर जगामध्ये 2,50,000 आहेत. जगातील एकूण टक्केवारीपैकी भारतातील टक्केवारी 6.80% आहे. तर अपुष्प वनस्पती भारतामध्ये एकूण 28,000 आहेत, तर जगामध्ये 6,75,000 आहेत आणि ह्याचं प्रमाण 4.15% आहे. भारतातील जर का संकल्पित प्राणी संख्या बघितली तर एकूण प्रजाती 77,452 आहे. जगामध्ये 12,11,584 आहे. जगातील टक्केवारीपैकी भारतातील टक्केवारी बघायची झाली तर ती 6.39 आहे. या तक्त्यावरून असं दिसून येते की वर्गीकरणातील अनेक खालच्या स्तरावरील दुर्मिळ प्राणी भारतामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतात. म्हणूनच त्यांच्या संरक्षण व संवर्धनासाठी तातडीने गरज लक्षात घेणं गरजेचं आहे. भारत एक समृद्ध जैवविविधता असलेलं राष्ट्र आहे. जगातील 60% प्रजाती भारतात आढळतात. वनस्पती विपुलतेच्या दृष्टीने जगात 10व्या क्रमांकावर भारत आहे, तर स्थानिक दुर्मिळ असलेल्या प्रजातीसाठी वरिष्ठ पृष्ठवंशीय प्राण्यामध्ये 11व्या क्रमांकावर आहे. जैवविविध केंद्रामध्ये व कृषी विविधतेच्या उगमस्थानामध्ये भारत 6व्या क्रमांकावर आहे. तर आत्तापर्यंत 1,50,000हून अधिक प्रजाती ज्ञात झाल्या आहेत.
जगातील एकूण 18 जैवविविधता संवेदनशील प्रदेशापैकी पश्चिम घाट व उत्तर पूर्व हिमालय हे 2 प्रदेश भारतात आहेत. पश्चिम घाटातील जैवविविधता. पश्चिम घाट डोंगर रांगांचा उत्तर भाग म्हणून आपण सह्याद्री प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील तापी नदीपासून अंदाजे 1600 किलोमीटर पश्चिम सागर किनाऱ्यांना समांतर अशा कन्याकुमारीपर्यंत पसरलेले आहे. हा संपूर्ण प्रदेश जवळजवळ 1,60,000 चौरस किलोमीटर पसरलेला असून 45 दशलक्ष लोकसंख्या यात सामावलेली आहे. घाटमाथ्याच्या पश्चिम आणि पूर्व डोंगरात होणाऱ्या पावसामुळे उत्तम प्रतीची जंगले निर्माण झाली आहेत. त्यात सदाहरित, निमसदाहरित, आर्द्र आणि शुष्क पानझडीची तसेच समशीतोष्ण पर्वतीय जंगलं यांचा समावेश होतो. या भागातील वनस्पती जीवन हे त्यांची घनता आणि विविधता या दोन्ही बाबतीत अत्यंत समृद्ध आहे. आज 1500पेक्षा जास्त सपुष्प वनस्पतीच्या जाती आणि शेकडो जातीचे नेचे, मांस याची गणती संपूर्ण पश्चिम घाटात करण्यात आली असून ते वनस्पतीची उच्च प्रतीची विविधता दर्शवतात. पश्चिम घाटातील महत्त्वाला मान्यता. वाईल्ड लाईफ इंटरनॅशनल, केम्ब्रिज, UK यांनी पश्चिम घाटाचे वर्णन जगातील एक महत्त्वपूर्ण फक्त ठराविक प्रदेशात सापडणाऱ्या पक्ष्यांचे क्षेत्र असे केले आहे. प्रसिद्ध नॅशनल जिओग्राफी सोसायटी अमेरिका यांनी त्यांच्या 1999च्या विविधपूर्ण जीवन या प्रकाशनात या प्रदेशाचे वर्णन खालील शब्दात केले आहे. भारतातील पश्चिम घाट डोंगराळ प्रदेश हा अनेक स्थानिक प्रजातींनी समृद्ध असून त्यातील कित्येकाचा उगम हा अतिप्राचीन गोंडवन या काळातील आहे. 1992 साली रिओ दो जेनेरो ब्राझील येथे संयुक्त राष्ट्रसंघ पुरस्कृत जागतिक वसुंधरा परिषदेमध्ये पश्चिम घाटाची गणना जगातील 18 अतिसंवेदनशील प्रदेश किंवा हॉटस्पॉट अशा पर्यावरणीय क्षेत्रामध्ये करण्यात आली आहे. राष्ट्रीय उद्याने व्याघ्र प्रकल्प हे पश्चिम घाटातील तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेले आहे. निव्वळ महाराष्ट्रातील सह्याद्री भागामध्ये राधानगरी, चांदोली, कोयना असे अभयारण्य किंवा वन्य संरक्षित क्षेत्र पसरलेले आहे. पश्चिम घाटातील प्रश्न योजना आयोगाने खालीलप्रमाणे मांडले आहेत. ते म्हणजे पश्चिम घाटातील परिस्थितिकी आणि पर्यावरणाचे प्रश्न हे मूलतः लोकसंख्या वाढीची जमीन आणि शेतीवरील वाढता दबाव, धरण प्रकल्पाखाली येणारी जंगले आणि जमीन, त्याचबरोबर भूखलन, खाणकाम, चहा कॉफी तत्सम लागवडी, जमिनीचे धूप, शेती पद्धत, वन्यजीवाच्या संख्येत घट या सर्वांशी निगडीत आहे. या विभागातील वन्यजीवांना प्रमुख धोका म्हणजे आदिवासींचा नाश, परस्त जीवापासून स्पर्धा आणि चोरटी शिकार हे आहे. म्हणून जैविक विविधतेने समृद्ध असलेल्या विभागाला त्याचप्रमाणे अत्यंत धोक्यात असलेल्या भूप्रदेशाला तातडीने संरक्षण देणे गरजेचे आहे. जैवविविधतेचे संवेदनशील प्रदेश जर का बघितलं तर जैवविविधतेमध्ये समृद्ध विविधता व जैवविविधतेचे संवेदनशील या 2 प्रमुख संकल्पनांचा समावेश होतो. समृद्ध विविधता संकल्पनेत प्रजाती, वैपुल्य संकटात असलेल्या प्रजाती व ठराविक प्रदेशातच असणाऱ्या प्रजाती या संकल्पनांचा समावेश होतो. सुरुवातीस जैवविविधतेचे संवेदनशील प्रदेश 18 होते, त्यांची संख्या वाढून ते आता 25वर पोचलेली आहे. जैवविविधते पुढील संकटे. जैवविविधतेमध्ये पुढीलप्रमाणे संकटे आढळतात. ते म्हणजे आदिवासांचा नाश, म्हणजे मानवाच्या वाढत्या दबावामुळे 1000 प्राण्यांच्या जाती व प्रजाती संकटामध्ये येऊन दरवर्षी एक जात नामशेष होत आहे, तर 20,000 जातीच्या सपुष्प वनस्पती धोक्यात आलेल्या आहेत. त्यानंतर वन्यजीवांची चोरटी शिकार, त्यानंतर मानव वन्यजीव संघर्ष, त्यानंतर भारतातील धोक्यातील स्थानिक प्रदेशातच आढळणाऱ्या प्रजाती,